complex organic chemical substances which are very essential for normal growth and development of the body. They adopt the supply energy like fats, carbohydrate, but enable the body to use the other nutrition. They act as a protective to the body against it. Health and other nutrient. They act as a protective to the body against the ill health infection diseases. They are required in minor quantities and act as a catalyst. Generally, well balanced diet provides all the necessary vitamin needed by the body. But if diet they devoid of vitamin, the necessity of long time of vitamin time is it may lead to the certain vitamin deficiency diseases which may ultimately lead to the death of the person. Originally, these chemical substances were known as a vitamin because they were known to be vital for the life. म्हणजे खूप महत्त्वाचं आहे vitamin. During the deficiency of vitamins, poor intake of vitamin in the diet, poor absorption from the GIT during the gastritis, prolonged diarrhea or drug treatment, disease of liver, biliary tract, example ऑब्स्ट्रक्टिव्ह जॉन्डिस. ठीक आहे. क्लासिफिकेशन ऑफ विटॅमिनची क्लासिफिकेशन कसं केलेलं आहे. फॅट सोल्युबल विटॅमिन कोणते, विटॅमिन ए, डी, के. वॉटर सोल्युबल विटॅमिन कोणते, विटॅमिन बी कॉम्प्लेक्सेस, विटॅमिन सी. विटॅमिन बी कॉम्प्लेक्समध्ये येते विटॅमिन B1, B2, निकोटिनिक ॲसिड, पॅन्थेनोनिक ॲसिड, फोलिक ॲसिड आणि विटॅमिन B12. तसं आपण पाहूया विटॅमिन ए. फॅट सोल्युबल विटॅमिनमधलं पाहूया पहिलं विटॅमिन ए. ठीक आहे. इट इज अ फॅट सोल्युबल विटॅमिन केमिकल नोन ॲज अ रेटिनॉल. विटॅमिन एला काय म्हणतात, रेटिनॉल असे म्हणतात. हे कशासाठी असतं तर फॉर ग्रोथ ऑफ द न्यू, म्हणजे आपल्या बॉडीमधली जी सेल ग्रोथ आहे ती न्यू आणि व्हिज्युअल पर्पज म्हणजे दिसण्यासाठी आहे. अँटी इन्फेक्टिव्ह आणि ग्रोथ प्रमोटिंग विटॅमिन आहे, म्हणजे अँटी इन्फेक्शनच्या विरुद्ध लढण्यासाठी. आणि डेली रिक्वायरमेंट काय आहे तर 5000 JU फॉर ॲन ॲडल्ट. आणि लॅक्टेटिंग मदरसाठी किती आहे, 6000 ते 8000 IU. ठीक आहे. विटॅमिन एचे सोर्सेस कोणते आहेत तर ॲनिमल सोर्स कोणता आहे तर मेनली कॉड लिव्हर ऑइल आहे आणि शार्क लिव्हर ऑइल आहे. कॉड लिव्हर ऑइल आणि शार्क लिव्हर ऑइल हे मेन व्हिटॅमिनचे सोर्सेस आहेत. आणि दुसरे कोणते मिल्क, बटर, घी, एग, फिश पण आहे. व्हेजिटेबलमध्ये पूर्व व्हिटॅमिन ए आहे. कॅरोटीन. कॅरोटीन कशात असतं the yellow pigment of the plant which is covered into vitamin A in the walls of the intestine. Carotene for the Indians. Vegetable sources vitamin A include green leafy vegetable, carrot, cabbage, mango आणि पपया. ॲनिमल सोर्स कोणता आहे, कॉड लिव्हर ऑइल आणि शार्क लिव्हर. व्हेजिटेबल सोर्स कोणता आहे आपला, कॅरोट, कॅबेज, पपया, मँगो. ठीक आहे. आणि डिफिशियन्सीने काय होतं, retard the growth and lower the resistance to bacterial infection. आणि नाईट ब्लाइंडनेस होतं, झेरोप्थॅल्मिया होतं, ड्रायनेस ऑफ द आय, केराटोमॅलेसिया ऑफ कॉर्निया, ब्लॅक पोर्शन ऑफ द आय. झेरोप्थॅल्मिया म्हणजे काय होतं, ड्रायनेस ऑफ आय. केराटोमॅलेसिया म्हणजे ब्लॅक पोर्शन ऑफ द आय becomes soft and gets perforated transparency. Dryness of skin, respiratory infection like common cold and bronchitis, faulty development of the teeth and spongy gum. आणि समजा लार्ज डोस झाला तर काय होतं, ड्रायनेस ऑफ द स्किन पण होतं, लॉस ऑफ हेअर, अल्सरेशन इन द आईज, spontaneous fracture, reduction of ascorbic acid content in the tissue,
hemorrhage and lowering of the plasma thrombin. Vitamin D. Two biological precursors of vitamin 2, vitamin known as ergosterol, 7-dehydrocholesterol, and 7-dehydrocholesterol, which are converted to vitamin D2 म्हणजे argo calciferol and D3 cholecalciferol respectively. फॉर द कशासाठी इसेन्शियल आहे, कॅल्सिफिकेशन ऑफ बोन अँड टीथसाठी. आणि हे काय करतं, प्रिव्हेंट करतं आणि क्युअर पण करतं रिकेट्स आणि ऑस्टिओमॅलिसिया. सोर्सेस ऑफ व्हिटॅमिन कोणते आहेत, डीचे अंड्याचा पांढरा बलक, कॉड लिव्हर ऑइल, हॅलिबट लिव्हर ऑइल, बटर घी. याच्यात पण कॉड लिव्हर ऑइल आहे, व्हिटॅमिन एमध्ये पण कॉड लिव्हर आणि शार्क लिव्हर ऑइल. पण याच्यामधलं जे मेन सोर्स आहे ते कॉड लिव्हर ऑइलच आहे. व्हिटॅमिन डी सनलाईट इज अन इम्पॉर्टंट सोर्स ऑफ व्हिटॅमिन डी. सनलाईट पण आहे. तर सनलाईट काय करतं, आर्गोस्टेरा फाउंड इन द स्किन टू व्हिटॅमिन D2 आणि D3. डेली रिक्वायरमेंट किती आहे, 1000 IU. डिफिशियन्सी ऑफ व्हिटॅमिन डी. डिफिशियन्सीमध्ये काय होतं, रिकेट्स अँड डेंटल कॅरियर्स इन चिल्ड्रन आणि ऑस्टिओमॅलिसिया इन ॲडल्ट. म्हणजे रिकेट्स कशामध्ये होतं, लहान लेकरांमध्ये, आणि ऑस्टिओमॅलिसिया मोठ्या माणसामध्ये. त्याच्यामध्ये लॉस ऑफ कॅल्शियम आणि फॉस्फेट इन द फेसेस. आणि जास्त झालं तर काय होतं, खाल्लं तर हायपर कॅल्सिमिया होतं. त्याच्यामध्ये अनोरेक्सिया म्हणजे लॉस ऑफ अपेटाईट, नॉसिया, ड्राउझिनेस. व्हिटॅमिन डी कशात आहे, कॉड लिव्हर ऑइलमध्ये, आर्गोस्टेरॉल अँड 7-डिहायड्रो कोलेस्टेरॉल. तर D2 म्हणजे आर्गो कॅल्सिफेरॉल आणि कोलेकॉसिफेरॉलमध्ये कन्वर्ट होतं. आणि हे कशासाठी असतं तर बोन अँड टीथसाठी इम्पॉर्टंट असतं आणि रिकेट्स आणि ऑस्टिओमॅलिसियासाठी ट्रीट करतं. सोर्सेस कोणते आहेत तर मेनली कॉड लिव्हर ऑइल आहे, हॅलिबट लिव्हर ऑइल आहे, बटर आहे आणि घी पण आहे, पण मेन कॉड लिव्हर ऑइल. डिफिशियन्सीमध्ये काय वाटलं, रिकेट्स होते आणि डेंटल हे लहान लेकरामध्ये होतं. तर ऑस्टिओमॅलिसिया मोठ्या माणसामध्ये होतं. एक्सेस झालं तर हायपर कॅल्शियमिया आणि अनोरेक्सिया म्हणजे भूक लागत नाही. आता राहिलं व्हिटॅमिन ई. व्हिटॅमिन ईला टोकोफेरॉल असे म्हणतात, अँटीस्टेरिलिटी व्हिटॅमिन असेही म्हणतात. व्हिटॅमिन ई अँटीस्टेरिलिटी. इट वॉज डिस्कवर्ड बाय द डॉक्टर इव्हान ऑफ USA. कोणी डिस्कवर, डॉक्टर इव्हान USA. म्हणजे व्हिटॅमिन ए, इव्हानवरून ई दिलेले. इट इज अ फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे. हे ऑक्सिडेशनला डिस्ट्रॉय होतं. सोर्सेस कोणते आहेत, गहू, डाळी, एम्ब्रियोज, ग्रीन लिव्ज and some vegetable oil. Vitamins widely distributed in nature, therefore it is deficiency rarely noticed. It is vitamin is use main काय, the prevention and abortion of a certain menstrual and disorder and improvement of the lactation. याचे मेन काय आहे फंक्शन तर अबॉर्शन प्रिव्हेंट करतं आणि मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर असतात त्या पण कमी होतात आणि आपलं लॅक्टेशनमध्ये कमी. त्याचा मेन उपयोगच सांगितलेला आहे. नाही तर अँटीस्टेरिलिटी हार्मोन म्हणून म्हणतात त्याला. स्ट्रक्चरल अँड फीचर ऑफ द स्मूथ मसल, कार्डियक मसल अँड स्केलेटल मसल. मेंटेनन्स ऑफ द स्ट्रक्चरल अँड फंक्शन फीचर ऑफ द स्मूथ मसल, कार्डियक मसल आणि स्केलेटल मसल. डिफिशियन्सीमुळे काय होतं, डेथ ऑफ द लहान लेकरांची डेथ होतं कुठं, पोटातच. स्टेरिलिटी इन मेल्स, फिमेल्स अँड लोअर ॲनिमल्स. द डेली रिक्वायरमेंट ऑफ व्हिटॅमिन इज 10. व्हिटॅमिन एचं मेन फंक्शन काय आहे, अँटी स्टेरिलिटी. आणि यांनी कोणी शोधून काढलं, डॉक्टर इव्हान ऑफ USA. आणि हे ऑक्सिडेशनमुळे डिस्ट्रॉय होतंच आणि
कशा सोर्स काय आहे ते व्हीट, सेरेस, एम्ब्रियो, ग्रीन लिव्स आणि सम व्हेजिटेबल ऑइल. आणि यूज काय तर प्रिव्हेन्शन ऑफ द अबॉर्शन, सर्टे मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर, इम्प्रूव्हमेंट ऑफ द लॅक्टेशन. आणि कमतरता झाली तर काय होतं, स्टॅबिलिटी इन मेल अँड फिमेल अँड लोअर इन द लोअर ॲनिमल. व्हिटॅमिन के, इट इज अ फॅट सोल्युबल व्हिटॅमिन आहे. इट इज स्टेबल टू हीट. इट इज इसेन्शियल फॉर द नॉर्मल कोॲग्युलेशन ऑफ द ब्लड. सगळ्यांनाच माहिती आहे. नेसेसरी फॉर द फॉर्मेशन ऑफ प्रोथ्राम्बिन, other blood clotting factor like in the liver. Vitamin K occurs in the two forms, vitamin K1, K2. K1 is naturally available in alpha plant, and K2 is isolated from the putrefied fish meal. Vitamin K1 is naturally available in alpha plant, plant, and K2 is isolated from the putrefied fish meal. And answered by पुन्हा कशाने तयार होते, इंटेस्टाइनल बॅक्टेरियामध्ये केटू तयार होतं. मेन सोर्स कोणता आहे तर ग्रीन लिव्ज, अल्फा, स्पिनच, कॉलीफ्लावर, कॅबेज, कॅरोट, टॉप्स. आपल्या ज्या पोटामध्ये इंटेस्टाइनमध्ये बॅक्टेरिया असतात ते व्हिटॅमिन तयार करतात. आपण अँटीबायोटिक जर जास्त खाल्ले तर आपली बॉडीमध्ये डिफिशियन्सी होते. कशाची, व्हिटॅमिन केची. आणि डिफिशियन्सी केची झाली तर आपलं प्रोथॅम्बिन टाईप म्हणजे हायपोप्रोथोम्बेनिमिया होतो आणि होमोरस फ्रॉम द स्किन ड्यू टू प्रोलॉंग ब्लड क्लॉटिंग. याच्यानंतर कोणते आहेत, वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन. व्हिटॅमिन इन्क्लूड दिस ग्रुप कोणते आहेत ते व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आणि व्हिटॅमिन सी. व्हिटॅमिन बीलाच काय म्हणतात, थायामिन. थायमिन आणि ॲन्युरिन हायड्रोक्लोराईड. ॲन्युरिन, इट इज soluble in water and alcohol but insoluble in fat. It is relatively stable to heat and neutral and alkaline solution. त्याच्यानंतर काय, sources. Thiamine is widely distributed in a small amount in nature food. द मेन सोर्स कोणता थायमिनचा, राईस म्हणजे राईस पॉलिशिंग, अनमिल्ड सिरेस, पल्सेस, नट, ईस्ट, योक, फिश मीट. पण मेन कोणता आहे, राईस पॉलिशिंग हे इथे दिलेले. आणि व्हीट एम्ब्रियोज. Thiamine is rarely lost during the milling of rice, wheat and cereal, also during the process of washing and cooking of pulses. डिफिशियन्सी काय आहे, बेरी. थायमिनची व्हिटॅमिन B1, बेरी. न्यूट्रॅटी, लॉस ऑफ अपेटाईट, ऑटोनी मसल ऑफ लॅकिंग देअर नॉर्मल इलॅसिटी ऑफ GIT, मेंटल डिप्रेशन, ॲनिमिया, इनलार्ज हर्ट, increase the palpitation or slight exertion. मेन काय ते बेरी. ठीक आहे. डेली रिक्वायरमेंट किती आहे, 2 mg. व्हिटॅमिन B2ला काय म्हणतात, रायबोफ्लोविन. व्हिटॅमिन B2, रायबोफ्लेविन. सोर्स कोणता आहे ते ईस्ट आहे, मिल्क, एग, लिव्हर, किडनी अँड ग्रीन व्हेजिटेबल. Wheat, millets and pulses also contain a good amount, but rice is a poor source of vitamin B2. Germinating pulses also provide the vitamin B2 is synthesized by bacteria in a large intestine. डिफिशियन्सीमध्ये काय होतं, स्टोमॅटायटिस, ग्लॉसिटायटिस म्हणजे सोरनेस ऑफ द टंग आणि रेडनेस अँड बर्निंग ऑफ द सेन्सेशन इन द आय. व्हिटॅमिन B2ला काय म्हणतात, रायबोफ्लोविन. हे कशात असते, ईट, मिल्क, योक, लिव्हर, किडनी आणि ग्रीन व्हेजिटेबल. डिफिशियन्सीमध्ये काय होतं, रेडनेस, बर्निंग, सेन्सेशन इन द आय.
पुन्हा डर्मॅटायटिस, वरून हिलिंग प्रोसेस. त्याच्यानंतर आहे नायासिन. नायासिन म्हणजे आपले निकोटोनिक ॲसिड. ठीक आहे. नायासिन म्हणजे निकोटिनामाइड, नियासिन, विटॅमिन B3 आणि त्यात इज विटॅमिन PP म्हणजे पेलेग्राफ प्रिव्हेंटिव्ह फॅक्टर. सोर्स कोणता येतं? होल ग्रेन सेरेल्स, पल्सेस, नट्स, मीट, लिव्हर, ईस्ट अँड ग्रीन लिफी व्हेजिटेबल. डिफिशियन्सी कोणता येतं? पेलेग्राफ म्हणजे 3 डिसीज, डायरिया, डर्मायटिस अँड डेमेन्शिया. 3D आहेत ह्याच्यात.